नमस्कार सर्वांना. खरं पाहता प्रथम मी सर्वांना या दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. माझ्या फाउंडेशनच्या वतीने सर्वांना ही दिवाळी आनंदाची, सुख समृद्धीची जावो हीच भगवंताच्या प्रार्थना करतो. आणि आजपासून D.El.Ed फर्स्ट इयर आणि सेकंड इयर या दोन्ही वर्गांच्या संदर्भात फर्स्ट इयरचे F4 आणि F6 आणि त्याचबरोबर सेकंड इयरचा S4 आणि S6 या चारही सब्जेक्टच्या विषयी आपण डिटेल्स असं मार्गदर्शन पाहणार आहोत. मी एक दिवसाआड किंवा 2 दिवसाआड एक व्हिडिओ आपल्यासमोर सादरीकरण करणार आहे. प्रथम हे व्हिडिओ पाहण्याच्या अगोदर एक सर्वांना एक सूचना असेल, माझ्या शिक्षकांना एक विनंती असेल, पॅरेंट्सला पण एक विनंती असेल की इंग्रजी विषयीची विद्यार्थ्यांच्या मनामध्ये भीती आहे, जी पुढच्या महिन्यामध्ये परीक्षा सुरू होते 22 तारखेपासून. त्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे व्हिडिओ मी या ठिकाणी आपल्यासमोर देत आहे. मित्रांनो, मी मागेही तुम्हाला वारंवार या गोष्टीच्या संदर्भात सांगितलेलं आहे की अभ्यास करणाऱ्यांसाठी जे अभ्यास करत असतात त्यांनी थोडं टेक्निक वापरायचं अभ्यासासाठी. आणि जर टेक्निकच्या पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला तर मला वाटतं परीक्षेत पास होणं हे एकदम क्षुल्लक गोष्ट आहे. पण जास्तीत जास्त मार्क कसे मिळतील या दृष्टिकोनातून या टेक्निकचा वापर निश्चित तुम्हाला होईल. पास तर प्रत्येक जण होणार आहे. आणि मी तुम्हाला गॅरंटी सांगेल की जस्ट यू कॅन वॉच ऑल दीज व्हिडिओज व्हेरी व्हेरी केअरफुली अँड डेफिनेटली आय शुअर दॅट यू विल गेट मोर दॅन 50% मार्क मिळतील. फक्त सांगितलेल्या सूचनांकडे प्रत्येकाने अतिशय बारकाईने लक्ष द्या. प्रश्नपत्रिकेवरती मी अतिशय बारकाईने या ठिकाणी अनालिसिस केलेलं आहे, त्याचा विचार केलेला आहे. काही दिवसांपासून मी हा सगळा प्रश्नपत्रिकेचा अभ्यास करणं, विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून कोणती गोष्ट माहिती होणं अपेक्षित आहे, या सगळ्यांचा अतिशय बारकाईने या ठिकाणी अभ्यास केलेला आहे. आणि हा सगळा अभ्यास घेऊनच मी तुमच्या समोर या ठिकाणी येत आहे. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की मागील 2 वर्षापासून माय फाउंडेशननी जो इंग्रजी विषयाच्या संदर्भात अवेअरनेस क्रिएट करणं हे जनरल टू ऑल आणि D.El.Edच्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यासक्रमानुसार व्हिडिओ तयार करणं यामध्ये प्रामुख्याने मोठं काम करायचा प्रयत्न केलेला आहे, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आजपासून जे आपण सिरीज चालू करणार आहोत त्यामध्ये फर्स्ट इयर आणि सेकंड इयर या दोन्ही वर्गांचा अभ्यासक्रम या ठिकाणी आपण कव्हर करणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ अतिशय बारकाईने ऐका. प्रत्येक सूचनेकडे तुम्ही बारकाईने लक्ष द्या. म्हणजे मला जे म्हणायचं हे तुम्हाला कळलं पाहिजे आणि कळल्यानंतर तुम्ही त्या पद्धतीने अभ्यास केला पाहिजे. प्रश्नपत्रिकेचा अभ्यास करताना मी कशा पद्धतीने अभ्यास केला हे तुम्हाला माहिती असणं तेवढं गरजेचं आहे. मित्रांनो, प्रत्येक युनिटमध्ये सब युनिट असतात आणि सब युनिटवरती आधारित या ठिकाणी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये माझं विवेचन आपणास सांगणार आहे. सब युनिटवरती आतापर्यंत विचारले गेलेले कोणकोणते प्रश्न आलेले आहेत, कोणत्या भागावरती प्रश्न आलेले नाहीयेत, याचा मी सविस्तर या ठिकाणी तुमच्या समोर अनालिसिस मांडणार आहे. मी एवढं मायक्रो अनालिसिस या प्रश्नपत्रिकेचं केलेलं आहे की ज्यावेळेस मी माझं या ठिकाणी स्पष्टीकरण देत असेल त्यावेळेस तुमच्या सरळ एक गोष्ट लक्षात येणं अपेक्षित आहे की विच क्वेश्चन्स विल अपीअर इन कमिंग एक्झाम्स अँड विच विल नॉट. मित्रांनो, याचा सर्वांनी विचार करावा. फॉर एक्झाम्पल, जर एखाद्या प्रकरणामध्ये सब युनिट 5 असतील तर त्या प्रत्येक सब युनिटवरती आधारित मी 5 लेक्चर्स या ठिकाणी तुमच्या समोर देणार आहे किंवा त्याचे व्हिडिओ या ठिकाणी बनवणार आहे. ही सिरीज असेल पूर्णपणे आणि या सिरीजचा
फॉर एक्झाम्पल जर एखाद्या युनिटमध्ये 5 सब युनिट असेल तर युनिट नंबर 1 1.1 पहिलं सब युनिट असेल, युनिट नंबर 1 1.2 म्हणजे त्यातला दुसरा सब पॉइंट असेल, 1.3 हा त्यातला तिसरा सब पॉइंट असेल, 1.4 हा तिसरा चौथा असेल आणि 1.5 हा त्यातला पाचवा पॉइंट असेल. हे पाचही व्हिडिओचं जर कलेक्शन तुम्ही केलं तर यू विल गेट द डिटेल इन्फॉर्मेशन अबाउट वन चॅप्टर. मी फॉर एक्झाम्पल सांगितलं तुम्हाला. तर अशा पद्धतीने फॉर एक्झाम्पल S4 चे जर 2 चॅप्टर्स असतील आणि प्रत्येक चॅप्टर्स मध्ये जर सब पॉइंट 5-5 असतील आणि आहेत, तर माझे साधारणतः पहिल्या युनिटवरती 5 व्हिडिओ या ठिकाणी मी तुमच्या समोर सादरीकरण करणार आहे किंवा व्हिडिओ तुम्हाला देणार आहे आणि सेकंड चॅप्टरचे 5 व्हिडिओ तुम्हाला देणार आहे. म्हणजे यू विल गेट अ सिरीज ऑफ व्हिडिओज बेस्ड ऑन द पर्टिक्युलर चॅप्टर. ओके, त्यामुळे अतिशय बारकाईने मी त्याचा अभ्यास केलेला आहे आणि तुमच्या समोर ते सादरीकरण करायचा प्रयत्न केलेला आहे. आज आपण पहिलं क्वेश्चन पेपर अनालिसिसचं पहिलं पुष्प या ठिकाणी मी गुंततो आहे आणि त्यामुळे सर्वांना परत एकदा मी दिवाळीच्या शुभेच्छा देतो. होऊ घातलेल्या परीक्षेमध्ये तुम्हाला अतिशय चांगले गुण मिळो ही सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. परत एकदा सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि मी तुम्हाला ही गोष्ट परत सांगायचा प्रयत्न करतो की तुम्ही या सिरीज पूर्णपणे अटेंड करा. युट्यूबला व्हिडिओ असल्यामुळे तुम्हाला ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेस तुम्ही ते व्हिडिओ पहा, त्याच्या नोट्स काढा आणि निश्चित पद्धतीने मला खात्री आहे की यू विल गेट द गुड मार्क्स इन कमिंग एक्झाम. चला तर मग आपण आजच्या पहिल्या सिरीजला या ठिकाणी सुरुवात करूया. मित्रांनो, मी या ठिकाणी स्क्रीन शेअरिंग करतो. आज मी आपल्याला S4 या चॅप्टर विषयी किंवा या सब्जेक्ट विषयी आपण या ठिकाणी डिटेल माहिती पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, प्रोफिशियन्सी इंग्लिश पार्ट 2 दॅट इज S4 युनिट नंबर 1 प्रोफिशियन्सी इन रीडिंग स्किल या युनिटसाठी 10 मार्कांचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येणार आहेत. तुम्हाला माहिती असेल की S4 मध्ये एकूण 2 चॅप्टर्स आहेत, 2 युनिट्स आहेत. प्रत्येक युनिटला 10 गुण या ठिकाणी अलॉट केलेले आहेत. त्यामुळे 20 मार्काची प्रश्नपत्रिका असेल आणि 20 पैकी प्रत्येक प्रकरण हे 10 मार्कासाठी तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलेलं असेल. मग आता युनिट नंबर 1 वरती प्रोफिशियन्सी इन रीडिंग स्किल यावरती सब पॉइंट्स कोणकोणते असतील किंवा सब स्किल्स कोणकोणते असतील तर या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय. मित्रांनो, प्रोफिशियन्सी इन रीडिंग स्किल यामध्ये एकूण 5 सब स्किल्स आहेत. पहिला आहे प्रोसेस ऑफ रीडिंग, सेकंड फीचर्स अँड टाइप्स ऑफ रीडिंग, थर्ड वन टेक्निक्स ऑफ रीडिंग विथ फ्लुएन्सी अँड इंटोनेशन फॉर different types of reading. Number 4, reading skill as a tool for reference book. And number 5, practice, that is reading and writing. Okay, तर हे 5 भागावरती या ठिकाणी तुम्हाला सब स्किल्स दिलेले आहेत आणि या 5ही भागांवरती आधारित द क्वेश्चन्स विल बी बेस्ड ऑन दिस 5 सब स्किल्स हियर. ओके, मग आता याचा अभ्यास करताना मी तुम्हाला जे मायक्रोचं प्लॅनिंग देतोय ते पहिलं सगळ्यांनी एकदा समजून घेतलं तर मग अभ्यासाला तुम्हाला अडचण निर्माण होणार नाही अशी मला पूर्णपणे खात्री आहे आणि त्यानुसारच आपण या ठिकाणी आजचा हा अभ्यास करणार आहोत. ओके, 1 मिनिट फक्त, जस्ट लेट मी चेंज ओनली वन वर्ड हियर. रायटिंग नाही तर इथे स्पीकिंग आहे. सॉरी. तर हे 5 मुद्दे आहेत. आता मी काय केलंय मित्रांनो, फॉर एक्झाम्पल प्रोसेस ऑफ रीडिंग वरती आतापर्यंत विचारले गेलेले प्रश्न कोणकोणते आहेत
फॉर एक्झाम्पल आपल्याला जून 2018 पासून सेकंड इयरच्या परीक्षा चालू झालेल्या आहेत. तर जून 2018 तर ते मे 2022 यापर्यंत आतापर्यंत जेवढे प्रश्न या ठिकाणी विचारले गेलेले आहेत प्रोसेस ऑफ रीडिंग वरती, त्या सर्व प्रश्नांचा विचार आपण प्रोसेस ऑफ रीडिंग या घटकामध्ये पाहणार आहोत. ओके. त्यानंतर फीचर्स अँड टाइप्स ऑफ रीडिंग यावरती पण जून 2018 ते मे 2022 या दरम्यान जेवढे प्रश्न विचारले गेलेले आहेत त्या सर्व प्रश्नांचा आपण या ठिकाणी विचार करणार आहोत. अशा पद्धतीने आपण प्रॅक्टिस रीडिंग आणि स्पीकिंग इथपर्यंत प्रवास करणार आहोत. आणि म्हणून या प्रोफिशियन्सी इन रीडिंग यावरती जर हे 5 सब स्किल्स असतील तर या 5ही सब स्किल्स वरती माझे एक सेपरेट या ठिकाणी व्हिडिओ मी तुमच्या समोर देणार आहे. त्यामुळे तुम्ही पाहताना हे 5ही व्हिडिओ जर एकदा पाहिले तर आय डोंट थिंक दॅट यू विल गेट it means that you don't have the confidence for the exam. Definitely you will get the confidence and I am sure that you will get a good marks in coming exam. Okay. So मला वाटतं कन्सेप्ट कळाली असेल, कारण याच्यानंतरचे सगळे व्हिडिओज मी या पद्धतीने पाठवणार आहोत. ओके. परत एकदा सांगतो, प्रोफिशियन्सी रीडिंग याच्यावरती जर 5 सब स्किल्स असेल तर मी क्रमाने 5ही व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी 1 दिवसाआड किंवा 2 दिवसाआड असा एक व्हिडिओ मी पाठवायचा प्रयत्न करणार आहे. कारण ह्याच वेळेला मला जसं S4 वरती आज मी व्हिडिओ पाठवतोय तसा S6 चा पण मला व्हिडिओ पाठवायचा आहे, F4 चा पण पाठवायचा आहे आणि F6 चा पण व्हिडिओ पाठवायचा आहे. सो इट विल टेक सम टाइम, बट डेफिनेटली परीक्षेच्या अगोदर मात्र या 4ही विषयांच्या संदर्भात मी आपल्याला या ठिकाणी व्हिडिओ पाठवण्यास बांधेल राहील. ओके. चलो पुढे जाऊया आपण. ठीक आहे मित्रांनो, मी तुम्हाला आताच सांगितलं की याचे जे 5 व्हिडिओ तयार होणार आहेत त्यापैकी पहिला व्हिडिओ आणि पहिल्या सब पॉइंट्स वरती आपण या ठिकाणी आज चर्चा करणार आहोत. प्रोफिशियन्सी रीडिंग मध्ये पहिला जो मुद्दा आहे प्रोसेस ऑफ रीडिंग. या प्रोसेस ऑफ रीडिंग मध्ये 3 मुद्दे आपल्याला या ठिकाणी विचारात घ्यायचे. त्यामध्ये पहिला आहे एमर्जंट रीडिंग, 2 नंबरला आहे फोनिक रीडिंग आणि 3 नंबरला आहे साइट रीडिंग. मित्रांनो, प्रोसेस ऑफ रीडिंग आणि टाइप्स ऑफ रीडिंग यामध्ये अनेक विद्यार्थ्यांची जम्बलिंग होते. अनेक विद्यार्थी कन्फ्यूज होतात की फोनिक रीडिंग हे प्रोसेस ऑफ रीडिंग आहे का टाइप्स ऑफ रीडिंग आहे. हे कन्फ्युजन दूर करण्यासाठी तुम्ही प्रोसेस ऑफ रीडिंग म्हटलं की एमर्जंट, फोनिक आणि साइट हे 3 पद्धतीचे रीडिंग तुमच्या डोळ्यासमोर येणं अतिशय महत्वाचे आहेत. म्हणजे प्रश्न हा कोणत्या सब युनिट वरती विचारलेला आहे हे पण तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आता प्रोसेस ऑफ रीडिंग म्हणजे याचा एक विचार जर बारकाईने आपण केला तर व्हेन समबडी स्टार्ट टू रीड, व्हॉट काइंड ऑफ प्रोसेस ही ऑर सी हॅज टू फॉलो. रीडिंगला सुरुवात करण्याच्या अगोदर कोणत्या प्रोसेस मधून त्या विद्यार्थ्यांना जावं लागतं आणि ही प्रोसेस कंप्लीट केल्यानंतर मग त्यांना रीडिंग स्किल सुरुवात होईल किंवा रीडिंग करायला सुरुवात होईल. इट्स रिलेटेड अबाउट द प्रोसेस ऑफ रीडिंग. म्हणजे त्याची प्रोसेस कशी आहे, पद्धत कशी आहे थोडक्यात. तर ह्या 3ही मुद्द्यांवरती विचारले गेलेले प्रश्न जून 2018 ते मे 2022 पर्यंत. क्वेश्चन नंबर 1. हाउ इज साइट रीडिंग इम्पॉर्टंट इन युअर स्टडी? एक्सप्लेन. June 19, the question was asked for 2 marks. Question number 2, explain phonic reading. November 19, 2 marks. म्हणजे एकाच नोव्हेंबरलाच आलेले एकमेकांना और प्रश्न आलेले आहेत. नेक्स्ट वन, एक्सप्लेन एमर्जंट रीडिंग. जानेवारी 2021 ला 3 मार्काला प्रश्न आलेला आहे. आणि चौथा जो प्रश्न आलेला आहे, विच टेक्निक्स विल यू यूज टू टीच साइट रीडिंग. नोव्हेंबर 2021 ला प्रश्न आलेला आहे, 3 मार्कासाठी प्रश्न आलेला आहे. आता मित्रांनो, ह्या इयरचं कॅल्क्युलेशन थोडं लक्षात ठेवा तुम्ही प्रत्येकाने. प्रश्नपत्रिका ज्या वेळेस
तयार केली जाते त्यावेळेस एक दोन गोष्टी प्रश्नपत्रिका तयार करणारे जे काही व्यक्ती असतात ते दोन गोष्टी प्रामुख्याने लक्षात ठेवतात. त्या कोणत्या? पहिली गोष्ट, मागील परीक्षेमध्ये जे प्रश्न येऊन गेलेले आहेत ते प्रश्न म्हणजे टाळायचा प्रयत्न करतात ते. मी काय बोलतोय ते लक्षात ठेवा. मागील वर्षी जे प्रश्न विचारलेले आहेत त्या घटकावरती आधारित ते प्रश्न एक तर ते टाळायचा प्रयत्न करतात किंवा तोच प्रश्न वेगळ्या पद्धतीने विचारला जातो. गुगली क्वेश्चन्स म्हणतो आपण. गुगली क्वेश्चन्स कसा? तर प्रश्नाचं उत्तर तेच असेल परंतु प्रश्नाची भाषा मात्र थोडीफार बदलायचा या ठिकाणी प्रयत्न केला जातो. आणि म्हणून प्रश्नपत्रिका जे तयार करतात त्यांचा विचार किंवा त्यांच्या मनातले विचारही तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. मग आता माझं कॅल्क्युलेशन कसे असेल मित्रांनो, की जर मे 2022 ला याच्यावरती प्रश्न विचारला गेला असेल तर मी काय इथे म्हणणार की तो प्रश्न ह्या परीक्षेमध्ये येणार नाही किंवा विचारला जाणार नाही, हे माझं कॅल्क्युलेशन असेल. प्रश्नपत्रिका तयार करणारे मागील 2 वर्षाच्या प्रश्नपत्रिका निश्चित विचारात घेतात आणि त्यातली त्यात मागच्या वर्षीची प्रश्नपत्रिका ही जास्त विचारात घेतली जाते. कारण तो प्रश्न रिपीट होता कामा नये. जरी प्रश्न विचारायचा प्रयत्न केला तर तो प्रश्न मात्र वेगळ्या भाषेत विचारणं त्यांना आवश्यक असतं. आणि म्हणून आपण मागील प्रश्नपत्रिकेमध्ये जो प्रश्न विचारलेला आहे त्याच्यावरती फोकसिंग न करता याच्या मागे कोणकोणते प्रश्न विचारलेले आहेत त्यावरती थोडं फोकसिंग करणं अपेक्षित आहे. आता इथे जर तुम्ही पाहिलं प्रोसेस ऑफ रीडिंग वरती जर पाहिलं तर प्रोसेस ऑफ रीडिंग मध्ये मे 2022 ला प्रश्न विचारला गेलेला नाही. बरोबर आहे? हा. मग माझं कॅल्क्युलेशन काय असेल इथे की तुम्हाला या वर्षी 100% प्रश्न हा प्रोसेस ऑफ रीडिंग वरती असणार आहे. 100%. म्हणजे मे 2022 ला नाही आला याचा अर्थ या परीक्षेमध्ये प्रोसेस ऑफ रीडिंग वरती हा प्रश्न येणारच आहे. मग आता कोणता प्रश्न येऊ शकेल? तर एमर्जंट रीडिंग वरती प्रश्न येऊ शकेल, फोनिक रीडिंग वरती प्रश्न येऊ शकेल आणि साइट रीडिंग वरती पण प्रश्न येऊ शकेल. कारण जर 3 आणि 2 मार्क जर पकडले मी आणि हे तुमच्या लक्षात येत असेल की 2 मार्काला प्रश्न विचारलेले आहेत दोनदा आणि 3 मार्काला दोनदा प्रश्न विचारलेले आहेत. म्हणजे प्रोसेस ऑफ रीडिंग वरती जर प्रश्न विचारला जाणार असेल तर एक तर तो 2 मार्काला विचारला जाईल किंवा 3 मार्काला विचारला जाईल. 4 मार्काला याच्यावरती प्रश्न टाकता येणार नाही. कारण जर 4 मार्काला प्रश्न टाकायचा असेल तर ऍटलिस्ट 4 मुद्दे असणं गरजेचं आहे आणि मग त्याचं एक्सप्लेनेशन केल्यानंतर तो 4 मार्काला प्रश्न होईल. पण प्रोसेस ऑफ रीडिंग वरती मात्र 4 मुद्दे नाहीत, फक्त 3च मुद्दे आहेत. म्हणजे निश्चित करायचं एक तर 2 मार्काला प्रश्न येईल किंवा 3 मार्काला प्रश्न येईल. 2 मार्काला जर प्रश्न आला तर कोणतंही एक साइट रीडिंग विचारलं कोणतंही एक प्रोसेस ऑफ रीडिंग विचारलं जाईल. आणि जर 3 मार्काला प्रश्न विचारला जाणार असेल तर मला वाटतं हे जे काही 3 मार्काला प्रश्न विचारला एक्सप्लेन एमर्जंट रीडिंग किंवा विच टेक्निक्स विल यू यूज टू टीच साइट रीडिंग, हे जे काही 3 मार्काला प्रश्न विचारले गेलेले आहेत असाही प्रश्न विचारला जाईल किंवा व्हॉट इज द प्रोसेस ऑफ रीडिंग असाही प्रश्न विचारला जाईल. पण हे आतापर्यंत गेलेले प्रश्न हे इंडिव्हिज्युअली विचारले गेलेले आहेत. म्हणजे साइट वरती विचारलाय, फोनिक वरती विचारलाय, एमर्जंट रीडिंग वरती पण प्रश्न विचारलाय. त्यामुळे मी तुम्हाला सांगेल बी कॉशियस अबाउट धिस. प्रश्न येणारच असेल. ओके, चला तर मग आपण ही कन्सेप्ट एकदा समजून घ्या. व्हॉट इज एमर्जंट रीडिंग, व्हॉट इज फोनिक रीडिंग अँड व्हॉट इज साइट रीडिंग. ओके, आर यू रेडी नाउ? लेट्स गो. मित्रांनो, S4 वरती आधारित जून 2018 ते मे 2022 पर्यंत जेवढे ऑब्जेक्टिव्ह टाइप प्रश्न विचारलेले त्या संदर्भात मी एक व्हिडिओ मागे टाकलेला आहे. मी तुम्हाला आवर्जून सांगेल की तो व्हिडिओ अतिशय बारकाईने पहा. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला स्क्रीनवरती या ठिकाणी दिसत असेल. त्यामध्ये सगळ्या मुद्द्यांचा मी या ठिकाणी अतिशय बारकाईने विचार करून
आपल्या पुढे तो व्हिडिओ दिलेला आहे. तो व्हिडिओ परत एकदा पहा. यू विल गेट अ डिटेल आयडिया. एक साध्या-साध्या गोष्टी त्याच्यामध्ये मी सांगितलेल्या आहेत, की ऑब्जेक्टिव्ह टाइप प्रश्न हे कोणत्या भागावरती जास्त विचारले जातात आणि कोणत्या भागावरती कमी विचारले जातात. याची वारंवारिता कशी असेल, हे पण मी या ठिकाणी अतिशय डिटेल्स पद्धतीने मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला आहे. सो आय ॲडवाइज यू जस्ट गो थ्रू दिस YouTube and get the detailed information about S4. ओके, चलो नेक्स्ट. मित्रांनो, जून 2019ला 2 मार्कासाठी विचारलेला प्रश्न होता. हाव इज साइट रीडिंग इम्पॉर्टंट इन युअर स्टडी? एक्सप्लेन. मित्रांनो, आणखी एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो इथे. एमर्जंट रीडिंग, साइट रीडिंग आणि फोनिक रीडिंग हे कीवर्ड्स लक्षात ठेवायचे तुम्ही. हा प्रश्न कसाही येऊ द्या, प्रश्न कसाही येऊ द्या. तुम्हाला एकदा लक्षात आलं ना हा प्रश्न साइट रीडिंग वरती, एकदा का तुम्हाला लक्षात आला हा प्रश्न एमर्जंट रीडिंग वरती आहे, किंवा एकदा का तुम्हाला लक्षात आले की हा प्रश्न फोनिक रीडिंग वरती आहे, तुम्हाला असणारी माहिती जी काय असेल ते तिथे तुम्ही लिहायचा प्रयत्न करायचा. या ठिकाणी इम्पॉर्टन्स ऑफ साइट रीडिंगचा प्रश्न विचारलेला आहे. मला जर साइट रीडिंग विषयी माहिती असेल तर आय हॅव टू राईट ऑल दिस इन्फॉर्मेशन ऍज फार ऍज द साइट रीडिंग इज कन्सर्न आहे. कीवर्ड्स लक्षात ठेवा मित्रांनो. कीवर्ड्स तुमच्या एकदा लक्षात आले की तुम्हाला प्रश्नांची उत्तरं लिहायला काही अडचण तयार होणार नाही. सो लेट्स थिंक व्हॉट आर द इम्पॉर्टन्स ऑफ साइट रीडिंग. मी यातला साइट रीडिंग हा कीवर्ड्स लक्षात ठेवलाय आणि व्हॉट एव्हर द साइट रीडिंग इज दॅट इट इज रिटन below. The first one. To present visual object before a child. Concept लक्षात ठेवा. To present the visual object before a child. Visual object म्हणजे काय? फॉर एक्झाम्पल हा माझ्या हातामध्ये पेन आहे. दिस इज अ व्हिज्युअल ऑब्जेक्ट. ओके. हा माझ्या हातामध्ये ग्लास आहे. इट्स अ व्हिज्युअल ऑब्जेक्ट. व्हिज्युअल ऑब्जेक्ट काय करतं तर साइट, आय साइट वरती, म्हणजे आय साइटचा आपल्याला या ठिकाणी अतिशय महत्वाचा वापर या ठिकाणी साइट रीडिंग मध्ये करावा लागतो. मग व्हिज्युअल ऑब्जेक्ट कोणते असतील तर खाली 2 नंबरला लिहिले. व्हिज्युअल ऑब्जेक्ट्स इन्क्लूड्स पिक्चर्स, फ्लॅश कार्ड्स, ऍक्च्युअल ऑब्जेक्ट्स. म्हणजे मला विद्यार्थ्यांना रीडिंग स्किल जर शिकवायचं असेल तर आय हॅव टू गो थ्रू द प्रोसेस ऑफ रीडिंग. And what is the process of reading? That you should show the visual objects to the students and let them recognize what kind of object is that. ओके. मी समजायचा हा पेन विद्यार्थ्यांना दाखवला. ओके, हा पेन दाखवला विद्यार्थ्यांना तर दे शुड अंडरस्टँड दॅट इट्स अ पेन. इट्स अ व्हिज्युअल ऑब्जेक्ट. विद्यार्थी हे डोळ्यांनी पाहतील आणि पाहिल्यानंतर त्यांच्या लक्षात येईल दिस इज अ कॉल्ड पेन. मग मी याच्यासाठी काय करेल, एक तर ऍक्च्युअल ऑब्जेक्ट दाखवल, एखादं पिक्चर दाखवेल मोठं, किंवा फ्लॅश कार्ड तयार करेल आणि फ्लॅश कार्डच्या साह्याने विद्यार्थी ते पाहतील. ओके, इट्स अ साइट, इट्स अ साइट विजन. दृष्टीवरती, दृष्टी त्यांची त्या ऑब्जेक्ट वरती पडेल, तो ऑब्जेक्ट दिसेल त्यांना. मग तो पिक्चरच्या स्वरूपात असेल, फ्लॅश कार्डच्या स्वरूपात असेल किंवा ऍक्च्युअल ऑब्जेक्टच्या स्वरूपात असेल. then they can understand a little bit. Number 3, reading with games. आता इथे काय करावं लागतं मित्रांनो, इथे विद्यार्थ्यांना गेमच्या साह्याने रीडिंग करायला लागतं. शिक्षकांनी वेगवेगळ्या पद्धतीचे गेम्स या ठिकाणी उपलब्ध करावे लागतात आणि तो गेमचा वापर करून विद्यार्थी काय करत असतो, या ठिकाणी प्रोसेस ऑफ रीडिंगला स्टार्ट करत असतो. ओके. नंबर 4, कलेक्शन हेल्प्स टीचर्स अँड पॅरेंट्स. आता कोणतं कलेक्शन हेल्प्स? द कलेक्शन ऑफ पिक्चर्स, कलेक्शन ऑफ फ्लॅश कार्ड अँड कलेक्शन ऑफ ऍक्च्युअल ऑब्जेक्ट. इट हेल्प्स parents as well as the teachers to make the child to get ready for actual reading. आता मी हे ऑब्जेक्ट विद्यार्थ्यांना दाखवले असतात, दे विल अंडरस्टँड इट्स अ पेन. त्यांना ते लक्षात येतं
प्रोसेस ऑफ रिडिंग आहे. या ठिकाणी हे दाखवल्यानंतर दे शुड अंडरस्टँड इट्स अ ग्लास. ओके, मी हा कप दाखवला. ओके, दे शुड अंडरस्टँड इट्स अ कप. इट्स अ कप. लेट मी टेक वन बाय. वाव, दे शुड अंडरस्टँड. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी पॅरेंट्सला आणि टीचरला अतिशय मदतीच्या असतात. आता नंबर 5, साइट इज असोसिएटेड विथ अ वर्ड. When you are showing some object, when you are showing pictures or flashcard, any real object, the object should have a word with it. फॉर एक्झाम्पल, मी हे फ्लॅश कार्ड दाखवलं किंवा मी हा एक मोबाईल दाखवला. ओके, हा मोबाईल दाखवल्यानंतर जर हे फ्लॅश कार्ड तयार केलं असेल, हे जर पिक्चर तयार केलं असेल, तर बिलो मोबाईल आय हॅव टू राईट अ वर्ड मोबाईल. मी जर हा पेनचं पिक्चर जर दाखवत असेल, तर पेनच्या जवळ आय हॅव टू राईट अ वर्ड पेन. विद्यार्थ्यांना इथं माहित नसतं पेन, PEN. दे डोंट अंडरस्टँड द स्पेलिंग. दे डोंट हॅव एनी रिलेटेड अबाउट द वर्ड अँड दॅट स्पेलिंग. वी डोंट रिक्वायर दॅट वन. आपल्याला त्याची गरज पण नाही, फक्त वर्ड त्याच्या शेजारी असावा. होतं काय या ठिकाणी की स्टुडंट्स कॅन असोसिएट द वर्ड विथ द पिक्चर. They associate, they try to understand what is the relationship of word with the object, word with the picture, or word with the flashcard. ओके, हे त्यांच्या लक्षात यायला लागतं. नेक्स्ट, साइट वर्ड्स बिल्ड स्पीड अँड फ्लुएन्सी. हे पहा, साइट वर्ड्स बिल्ड स्पीड अँड फ्लुएन्सी. ज्यावेळेस ऍक्च्युअली रिडिंगला विद्यार्थी सुरुवात करणार आहे, त्यावेळेस त्याच्या वाचनामध्ये फ्लुएन्सी, म्हणजे फ्लुएन्सी इट्स रिलेटेड अबाउट द प्रोनाउन्सिएशन्स अँड द स्पीड ऑफ रिडिंग, राईट. तर त्याच्या प्रत्यक्ष वाचनामध्ये त्याचा स्पीड आणि फ्लुएन्सी येणार आहे. तो अडखळणार नाही जर तुम्ही प्रोसेस ऑफ रिडिंग कंप्लीट केलेलं असेल तर. ओके, सो साइट वर्ड्स डेफिनेटली हेल्प टू बिल्ड स्पीड अँड फ्लुएन्सी ऑफ द लर्नर. नंबर 7, accuracy, speed and fluency are the most important factors. आता पहा, साइट वर्डने काय होतं की तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट लक्षात आली असेल मित्रांनो, की काही शब्दांचं स्पेलिंग आपल्याला वाचायची गरज पडत नाही. ऍज सून ॲज वी हॅव द साइट विजन, किंवा आपल्याला आय स्पॅन मध्ये तो वर्ड एकदा कॅप्चर झाला की वी डोंट वॉन्ट टू रीड द स्पेलिंग दॅट. गरज पडत नाही. फॉर एक्झाम्पल, कॅट असेल तर कॅट ह्या वर्डचं प्रोनाउन्सिएशन करताना आय डोंट नीड टू रीड द स्पेलिंग CAT. ते एकदा व्हिजन मध्ये आलं की वी कॅन प्रोनाउन्स द वर्ड कॅट, डॉग, पॅन, पेन्सिल, कप, मोबाईल. वी डोंट वॉन्ट टू रीड द स्पेलिंग. ओके, याच्यामुळे काय होतं, साइट वर्ड एकदा दृष्टीमध्ये तो शब्द पडला की तुमची फ्लुएन्सी आणि अॅक्युरसी सायमल्टेनियसली कम्स. And that is very important part when we have the sight reading that. Right? म्हणून हे दोन्ही गोष्टी, फ्लुएन्सी आणि स्पीड आणि अॅक्युरसी, ह्या दोन्ही तिन्ही गोष्टी ह्या साइट रिडिंग मध्ये अतिशय महत्त्वाच्या असतात. नेक्स्ट वन, नंबर 8, रीडिंग विथ कॉम्प्रिहेन्शन इज द बेस ऑफ रिडिंग. आता ज्यावेळेस आपण ऍक्च्युअली रिडिंग म्हणजे टाइप्स ऑफ रिडिंग मध्ये जाणार आहोत किंवा फ्लुएन्सी आणि अॅक्युरसीचा ज्यावेळेस आपण विचार करणार आहोत, त्यावेळेस आपल्याला रीडिंग कॉम्प्रिहेन्शन इज व्हेरी इम्पॉर्टंट, एस्पेशली इन केस ऑफ सायलेंट रिडिंग. आपण पुढच्या टाइप्स ऑफ रिडिंग मध्ये त्याचा लगेच विचार करणार आहोत. ज्यावेळेस कॉम्प्रिहेन्शन आपल्याला गरज असते त्यावेळेस वन शुड रीड इट व्हेरी केअरफुली, बिकॉज वन हॅज टू फाइंड आउट व्हॉट इज द कोर ऑफ दॅट पर्टिक्युलर पॅसेज और पर्टिक्युलर लेसन. हे जर कॉम्प्रिहेन्शन यायचं असेल तर वन शुड हॅव द साइट रिडिंग प्रॉपरली. These are 8 important points in sight reading. Okay. So आता
नोव्हेंबर 2021 ला एक प्रश्न आलेला आहे. तो पण साईट वर्ड वरती प्रश्न आलेला आहे आणि प्रश्न मात्र असा विचारलेला होता की व्हॉट आर द टेक्निक्स विच टेक्निक्स विल यू यूज टू टीच साईट रीडिंग. हा एक वेगळ्या पद्धतीचा प्रश्न टाकलेला होता मित्रांनो. आता मला जर साईट वरच्या संदर्भात जर इम्पॉर्टन्स द्यायची असेल किंवा साईट वरच्या संदर्भात जर मला माहिती पाहिजे असेल तर आय कॅन इन्क्लूड दीज इन्फॉर्मेशन ऑल्सो. नो डाऊट दिस इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट वेन यू हॅव टू राईट अबाउट द साईट रीडिंग. साईट रीडिंग विषयी ज्यावेळेस तुम्हाला लिहायचं असेल तर त्यावेळेस व्हॉट काइंड ऑफ गेम्स यू कॅन प्ले विथ द चिल्ड्रन सो दॅट दे कॅन इम्प्रूव्ह देअर रीडिंग स्किल थ्रू साईट रीडिंग. ओके, मग आता कोणत्या टेक्निक्स आहेत? पहिले टेक्निक आहे सी अँड से. आता काय असेल सी आणि से? सी अँड से द वर्ड. म्हणजे मी फ्लॅश कार्ड वरती दाखवेल, मी चित्रामध्ये दाखवेल किंवा एखादं ऑब्जेक्ट दाखवेल आणि विद्यार्थ्यांना काय म्हणेल मी? सी अँड से. फॉर एक्झाम्पल याला विद्यार्थ्यांना काय माहितीये? त्यांना माहिती हा पेन आहे. ओके, ते पेनाकडे पाहतील आणि पेनाच्या शेजारी जो शब्द लिहिलेला आहे त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेशन करून ते म्हणतील पेन पेन. द टेक्निक फर्स्ट टेक्निक इज सी म्हणजे पहा आणि से म्हणजे म्हणा. इफ आय शो देम दिस दे विल से पेन. मी जर त्यांना हे दाखवलं तर ते त्याच वेळेला म्हणतील ग्लास. हा जर कप मी त्यांना परत एकदा दाखवला तर ते विल से कप. लेट मी टेक वन मोर. वाव, गुड. माय वाईफ हॅज मेड रिअली नाईस कॉफी फॉर मी. थँक्यू. लक्षात आलं? तर सी आणि से हे पहिलं टेक्निक या ठिकाणी असेल. नेक्स्ट स्पेल रीडिंग. आता काय होत आहे मित्रांनो, पहा आता टेक्निक कसं साईट वर्डला टेक्निक कसं आहे. स्पेल रीडिंग म्हणजे आता विद्यार्थ्यांना इथे ह्या पेनचं PEN हे त्याला पी म्हणतात, त्याला ई म्हणतात, त्याला एन म्हणतात हे माहित नाही त्यांना. फक्त ते काय करणार इथं से अँड स्पेल म्हणा, पेन आणि स्पेल ते लिहा. स्पेल म्हणजे राईट द किंवा तोंडी म्हटलं तरी काय हरकत नाही. तोंडी म्हटलं तरी काय हरकत नाही. से अँड स्पेल त्याच्या खाली आलेलेच आहे, तो पण आपण लगेच घेऊया. नंबर थर्ड आर्म टॅपिंग. आता आर्म टॅपिंग व्हॉट इज दिस इज अ डिफरंट गेम. when you are dealing with your student as a sight reading, just think about all these techniques. It's really important for the students though they who started learning this English language at the beginning level. आता मी स्पेल द वर्ड कसा? मी समजायचा पेन घेतला. ओके, इफ आय से पेन आय कॅन स्पेल लाईक दिस PEN. इट्स अ स्पेल. आता आर्म टॅपिंग म्हणजे काय? से अँड स्पेल बाय टॅपिंग ऑन आर्म. म्हणजे तुम्हाला ते टॅपिंग करायचे, आर्म वरती टॅपिंग करायचे. काय टॅपिंग करायचे? PEN PEN असा PEN. आर्म वरती टॅपिंग करायचे ते तुम्हाला. याने काय होतं की स्टुडंट्स आर गेटिंग सम आयडियाज हाऊ वन शुड राईट दॅट पर्टिक्युलर स्पेलिंग. they are initially they are getting aware about how to write the spelling also. लहान मुलांच्या शाळेमध्ये ही गोष्ट प्रामुख्याने दिसून येते. पुढचं नंबर 4 आल्फा एअर रायटिंग. मी मागाशी सांगितलं तुम्हाला एअर रायटिंग. से अँड राईट वर्ड इन एअर. काय म्हणणार मी? फॉर एक्झाम्पल पेन घेतला मी. ओके, तर पेन घेतल्यानंतर काय करेल मी? काय करेल मी? से पेन राईट द वर्ड इन एअर. एअर मध्ये हवेमध्ये लिहिन मी पॅन. राईट, इट्स एअर. काही शाळेमध्ये मुलांना हे साईट वर्ड अतिशय चांगल्या पद्धतीने शिकवतात. एखाद्या विद्यार्थ्याच्या पाठीवरती त्या मुलाला सांगितलं जातं की यू कॅन स्पेल द वर्ड. दोन गोष्टी घडतात त्याच्यातून. एक तर लिहिणाऱ्याला पण कळतं
पेन असा लिहायचा आहे आणि ज्याच्या पाठीवरती तो पेन असा गिरवला जातो पेनाने, बोटानेच त्याच्या पाठीवरती पेन लिहिला जातो, त्याला पण त्याचे कर्विंग, त्याचे स्ट्रोक्स हे समजायला लागतात त्वचेच्या साह्याने. दिट्स रिअली इम्पॉर्टंट टेक्निक टू डेव्हलप द रीडिंग स्किल, एस्पेशली द साइट रीडिंग स्किल. And the last one is table writing. Write word on the table. इथे काय करणार, टेबल वरती मुलांच्या समोर जो डेस्क असतो, जो टेबल असतो, त्या टेबल वरती तो शब्द लिहायचा प्रयत्न करतात. फॉर एक्झाम्पल PEN. हे सगळे जे काही पाचही टेक्निक आहे विद्यार्थ्यांना, दॅट इज दोज टेक्निक्स आर व्हेरी इम्पॉर्टंट व्हेन यू ट्राय टू डेव्हलप द स्किल ऑफ रीडिंग. सो वन हॅज टू गो इन दिस प्रोसेस. या प्रोसेस मधून त्या विद्यार्थ्यांना जाणं गरजेचं आहे. सो नोव्हेंबर 2021 ला आलेला 3 मार्कासाठी हा प्रश्न होता. आता तुम्ही म्हणाल 3 मार्कासाठी हे एवढं भरपूर आहे का? नॉट सफिशियंट. मी फक्त कीवर्ड्स या ठिकाणी घेतलेले आहेत आणि जे लिहायचंय ते ओरली मी सांगतोय. सो यू हॅव टू राईट ऑल दिस थिंग्स इन युअर एक्झाम. फॉर एक्झाम्पल सी आणि से, याच्या 3-4 ओळी तुम्हाला यू हॅव टू राईट 3 to 4 लाईन्स हिअर. then you will get good marks here. मग याचं एक्सप्लेनेशन कसं देणार तुम्ही सी आणि से? तर मला लिहायचं असेल तर मी असं सांगेल, टीचर shows a picture or flashcard and asks students to see the word. ओके, फ्लॅशकार्ड कसं असेल किंवा पिक्चर कसं असेल? मी हा कप घेतला, कपाचं चित्र असेल आणि त्याच्या शेजारी स्पेलिंग पण लिहिलं असेल CUP, राईट? लेट मी टेक वन मोर. वाव. ओके, मग सी आणि से लिहिताना मी काय करेल, टीचर शोज अ पिक्चर ऑफ अ कप with word and ask students to see it very carefully. Okay, after seeing I will say them it's cup, cup, cup. ओके, आणि हे ऐकल्यानंतर विद्यार्थी काय करतील, ते शिक्षकाच्या मागे म्हणतील. किंवा जर विद्यार्थ्याला याला माहिती असेल इट्स कॉल्ड कप, then they will say cup, cup, cup. Thank you. I have finished now. This is that I have to write a few sentences about this one. The same thing happened about the spell reading, arm tapping, air writing, and as well as the table writing. You can add one more thing, writing on back. हे पण तुम्ही त्याच्या टेक्निक्स मध्ये लिहू शकता. You can add if you have some more techniques. Okay, so I think that think about all these questions and try to write a few sentences about each technique. मित्रांनो, ही गोष्ट प्रत्येकाने लक्षात ठेवा आणि आमच्या सगळ्या शिक्षकांची एक खंत हीच आहे की विद्यार्थ्यांना उत्तर माहिती आहेत, बट दे डोंट नो हाऊ टू राईट इट. दे डोंट हॅव द अॅक्युरसी. इंग्लिश वरती अॅक्युरसी नाही विद्यार्थी मित्रांची आमच्या, आणि म्हणून मी तुम्हाला सांगेल ह्या प्रश्नांचा लिहिण्याची तयारी जास्त करा मित्रांनो. बिकॉज आम्ही ज्यावेळेस तुमच्या प्रश्नांची उत्तरं चेक करत असतो ना, वी आर पेइंग अटेन्शन वेदर द सेंटेन्स इज इन अ प्रॉपर स्ट्रक्चर और नॉट, वेदर ही और सी हॅज फॉलोड द रूल्स अँड रेग्युलेशन्स ऑफ पंक्च्युएशन्स और नॉट. We are assessing you on the basis of all these things. So you should know the tenses very well. You should know all structures, 272 structures of English language. म्हणून I really suggest you that please do the practice of having how to write a sentence based on these keywords. तरच परीक्षेला तुम्हाला चांगले गुण मिळतील. नाही तर फक्त व्हिडिओ ऐकून तुम्हाला उपयोग होणार नाही मित्रांनो. व्हिडिओ ऐकल्यानंतर 2-2, 3-3 वाक्य लिहा. लिहिल्यानंतर तुमच्या शिक्षकांना पाठवा. त्याच्यात करेक्शन असेल तर करेक्शन करा. unless and until you get the correct answer. Okay, चलो नेक्स्ट. एक्सप्लेन फोनिक रीडिंग. नोव्हेंबर 2019 ला 2 मार्कासाठी आलेला प्रश्न. आता इथे काय केलंय पहा,
मागाचे दोन्ही प्रश्न हे साईट रिडिंग वरती होता. साईट रिडिंग वरती प्रश्न विचारला गेलेला होता. इथे प्रश्न विचारला, इट्स रिलेटेड अबाउट द फोनिक रिडिंग. 2 मार्कासाठी प्रश्न विचारला गेलाय. ओके मित्रांनो, एक लक्षात ठेवा, फोनिक रिडिंग वरती आधारित एक ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन नेहमी विचारला जातो. नेहमी विचारला जातो. दॅट फोनिक रिडिंग इज ऑल्सो नोन ॲज डॅश डॅश डॅश. करेक्ट द सेंटेन्स. सो फोनिक रिडिंग इज ऑल्सो नोन ॲज सिलॅबिक रिडिंग. हे लक्षात ठेवा. पहिला आहे नोन ॲज अ सिलॅबिक रिडिंग. व्हॉट इज द फोनिक रिडिंग? ही पहिली कन्सेप्ट लक्षात ठेवा मित्रांनो. फोनिक रिडिंग इट्स रिलेटेड अबाउट द फॉनेटिक्स. हे फॉनेटिक्स वरती आपलं. आणि यू नो दॅट फॉनेटिक ऑलवेज गिव्स इम्पॉर्टन्स टू साऊंड, नॉट अल्फाबेट्स. अल्फाबेट्स वरती फोकसिंग फोनिक रिडिंग करत नाही. मला समजायचं कप हा शब्द उच्चारायचा असेल तर कपचं प्रोनाउन्सिएशन काय आहे याच्यावरती फोनिक रिडिंग फोकसिंग करतं. सीयूपी या स्पेलिंग वरती फोकसिंग करत नाही. त्यामुळे whenever the word is there related about the phonic, remember its syllables are very important there. आणि म्हणून सिलॅबिक रिडिंग असंही त्याला म्हटलं जातं. याची कन्सेप्ट असं को रिलेशन करूनच ठेवा. फोनिक रिडिंग सिलॅबल्स आर इम्पॉर्टंट, साऊंड्स आर इम्पॉर्टंट. हे तुम्ही कुठेतरी लिहून घ्या. फोनिक रिडिंग, साऊंड इम्पॉर्टंट. फोनिक रिडिंग इज ऑल्सो कॉल्ड सिलॅबिक रिडिंग. आणि मग तिसरा मुद्दा इथे येतो पहा. इथे दोन्ही पहिले दोन्ही मुद्दे त्याचवरती आधारित आहे. फर्स्ट वन नोन ॲज अ सिलॅबिक रिडिंग, कारण सिलॅबल्स हे महत्वाचे असतात, अल्फाबेट्स महत्वाचे नाहीयेत. फोनिक रिडिंग गिव्स इम्पॉर्टन्स टू साऊंड्स ओनली, नॉट अल्फाबेट, नॉट वर्ड. And number 3, child learns sound system of the language first than learn the alphabet. इथे क्लिअर कट स्पष्ट केलेले. When there is a phonic reading or syllabic reading, sounds are very important there. साऊंड्सला या ठिकाणी प्रथम महत्व दिलं जातं आणि त्याच्यानंतर अल्फाबेटला या ठिकाणी महत्व दिलं जातं. फॉर एक्झाम्पल, हा कप घेतला आणि ह्या कपचे जे सीयूपी जे हे फोनिम्स आहेत किंवा जो सिलाबल आहे काप, दॅट इज ओनली वन सिलाबल. ओके, या सिलाबल वरती या ठिकाणी फोकसिंग केलं जातं, नॉट सीयूपी वरती. ओके, आणि मग फर्स्ट साऊंड इज व्हेरी इम्पॉर्टंट आणि नंतर मग अल्फाबेट्स या ठिकाणी विचारात घेतले जातात किंवा नंतर लँग्वेज महत्वाची असते. म्हणून हे तुमच्या असं बाजूला लिहून ठेवा. फोनिक रिडिंग, साऊंड्स आर इम्पॉर्टंट, नॉट अल्फाबेट्स. ओके, सिलॅबल्स आर व्हेरी इम्पॉर्टंट. फर्स्ट साऊंड इज इम्पॉर्टंट, दॅन अल्फाबेट्स आर इम्पॉर्टंट. हे कुठेतरी तुमच्या शॉर्ट मध्ये लिहून घ्या आणि त्याचं वाक्यरचना व्यवस्थित करून ठेवा, सो दॅट यू विल गेट द गुड मार्क्स दॅट. नंबर 4, it improves pronunciations of learners. Pronunciations of learn, it's very important. Phonic reading मध्ये मी तुम्हाला सांगितलं sounds are very important. How that sound is created, तो साऊंड कसा तयार केला जातो, दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. दॅट इज कॉल्ड द आर्टिक्युलेशन ऑफ साऊंड. म्हणजे फिगर ऑफ स्पीचची तुम्हाला माहिती असेल, फिगर ऑफ स्पीचची मागच्या वर्षी तुम्हाला एक आकृती पण विचारलेली होती. तर त्या फिगर ऑफ स्पीचच्या साहाय्याने तो साऊंड कसा तयार केला जातो, विच ऑर्गन्स आर यूज टू मेक अ पर्टिक्युलर साऊंड, दॅट इज इम्पॉर्टंट इन फोनिक रिडिंग. ओके, म्हणजे जर तुम्हाला प्रश्न साऊंड वरती आला तर विद्यार्थी लक्षात ठेवायचं, दिस क्वेश्चन इज रिलेटेड अबाउट द फोनिक रिडिंग और इट इज ऑल्सो नोन ॲज अ सिलॅबिक रिडिंग. मग प्रोनाउन्सिएशन अतिशय महत्वाचे असतात. आणि लास्ट पॉइंट, इट इज द सिस्टमॅटिक टीचिंग ऑफ साऊंड्स कन्व्हेड बाय लेटर्स. अल्फाबेटच्या साह्याने कसा साऊंड तयार केला जातो याचा अतिशय पद्धतशीर अभ्यास हा फोनिक रिडिंग मध्ये केला जातो. आणि म्हणून प्रायमरी सेक्शनला, प्री प्रायमरी सेक्शनला द लेटर्स आर नॉट इम्पॉर्टंट, हाऊ द साऊंड्स आर क्रिएटेड इट इज गायडेड टू दॅम. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन कोणतं केलं जातं की तो शब्द कसा उच्चारायचा.
आम्ही ज्यावेळेस शिकलो ना त्यावेळेस आम्हाला लेटर्स व्हेरी इम्पॉर्टंट आहे, नॉट द साऊंड. आणि मग आम्ही पहिले लेटर्स या ठिकाणी शिकायचो, लिहायला सुरुवात करायचो आणि नंतर मग त्याचे साऊंड तयार करायचो. It was that old method. But nowadays, letters are not important. The pronunciation of that particular word is very important, and how students are making the sound of those letters. This is very important. So think about all these things. Okay, it's about the phonic reading. आणि आता एक राहिलं तो म्हणजे एमर्जंट रीडिंग. मित्रांनो, साईट रीडिंग लक्षात ठेवा, परत एकदा मी सांगतो, साईट रीडिंग म्हटलं की पिक्चर लक्षात ठेवायचे, ऑब्जेक्ट लक्षात ठेवायचे किंवा फ्लॅश कार्ड लक्षात ठेवायचे. एक कॉन्सेप्ट क्लिअर करून घ्या. साईट रीडिंग, साईट म्हणजे दृष्टी, आपण साईटला मराठीत दृष्टी म्हणतो. मला दृष्टीला काय दिसेल, दॅट इज कॉल्ड साईट रीडिंग. मग काय दिसतं दृष्टीला? मला फोटो दिसतात, मला पिक्चर्स दिसतात, मला फ्लॅश कार्ड दिसतात, एखादं ऑब्जेक्ट दिसतं. राईट अबाउट दॅट इन साईट रीडिंग. फोनिक रीडिंगला काय पाहिलं आपण? Phonic reading gives importance to only sound and not the letters, not the language. Sounds and pronunciations are very important. मग phonic reading घेतलं की sounds, their pronunciations are very important. म्हणजे syllables are very important. तुम्हाला माहिती आहे की syllables हे शब्दांमध्ये syllables असतात आणि syllables gives the proper, it helps us to give the proper pronunciation of word. मला वाटतं ही गोष्ट परत सांगायची गरज नाही तुम्हाला. आणि शेवटचा प्रश्न तो म्हणजे एक्सप्लेन एमर्जंट रीडिंग. जानेवारी 2021ला म्हणजे मागच्या प्रश्नपत्रिकेमध्ये हा प्रश्न आलेला होता. इट इज फॉर द 3 मार्क. परत एकदा एक सांगतो, क्वेश्चन नंबर 2 मध्ये किंवा क्वेश्चन नंबर 3 मध्ये प्रोसेस ऑफ रीडिंग वरती आधारित प्रश्न असणार आहेत. 4 मध्ये मात्र असणार नाही. त्यामुळे डोक्यात एक गोष्ट ठेवायची की प्रश्न क्रमांक 2 मार्काचा असेल आणि प्रश्न क्रमांक 3 मार्कांसाठी प्रोसेस ऑफ रीडिंग मध्ये प्रश्न असणारच आहे. सो गेट रेडी फॉर दॅट. ओके, लेट्स सी व्हॉट इज द एमर्जंट रीडिंग. एमर्जंट, याच्यावरून तुम्हाला एमर्जन्सी हे एक शब्द लक्षात येत असेल. एमर्जन्सी हा शब्द कदाचित असेल. एमर्जन्सी म्हणजे काय? अत्यावश्यक सेवा आहे ना. एमर्जन्सी, एमर्जन्सी हॉस्पिटल, एमर्जन्सी हे कशाच्या संदर्भात नाही? इट्स नॉट अबाउट द हॉस्पिटल, इट्स रिलेटेड अबाउट द रीडिंग. आणि काय एमर्जंट रीडिंग? लेट्स सी दिस पॉइंट्स. फर्स्ट वन, चाइल्ड्स नॉलेज अबाउट रीडिंग बिफोर ही /सी लर्न्स हाऊ टू रीड. डोक्यामध्ये एक कन्सेप्ट क्लिअर करून ठेवा. एमर्जंट रीडिंग म्हणजे विद्यार्थी शाळेत जाण्याच्या अगोदर जे शिकतो, दॅट इज कॉल्ड द एमर्जंट रीडिंग. शाळेत जाण्याच्या अगोदर. शाळेत गेल्यानंतर द प्रोसेस विल द डिफरंट. म्हणजे ज्यावेळेस शाळेत जाण्याच्या अगोदर ज्यावेळेस विद्यार्थी वाचायला सुरुवात करतो त्यावेळेस त्याला एमर्जंट रीडिंग म्हणतात. ओके, नंबर 2, a child before actually acquiring conventional reading skill shows alphabet knowledge, knows a concept of meaning. काय म्हटलेलं इथं पहा. ऍक्च्युअली शाळेत गेल्यानंतर टीचर टीचेस देम हाऊ टू रीड, हाऊ टू स्पेल द वर्ड, हाऊ टू हॅव द गुड प्रोनाउन्सिएशन, हाऊ टू प्रोड्यूस अ प्रॉपर साऊंड. ओके, पण त्याच्या अगोदर काय विद्यार्थी करतो? अल्फाबेट्स नॉलेज आणि नोज अ कॉन्सेप्ट ऑफ मिनिंग. आता मला सांगा रे, शाळेत जाण्याच्या अगोदर आपल्या सगळ्यांना जवळजवळ अल्फाबेट येत होते. एक तर घरचे पालक तयार आपल्याकडून शिकून घेत होते किंवा आपल्याला आपण ते ऑटोमॅटिकली शिकलेलो होतो घरच्या मोठ्या भावाचे बहिणीचे पाहून आपण. आणि मग असा म्हणजे ए, असा म्हणजे बी, हे थोडं थोडं ज्ञान आपल्याला त्या ठिकाणी होतं. आणि इट्स हॅपन अबाउट द एमर्जंट रीडिंग. हे एमर्जंट रीडिंग मध्ये ती कॉन्सेप्ट या ठिकाणी येते. ओके, नेक्स्ट वन, नंबर 3, he/सी also has listening and retelling skill, phonetic awareness and verbal expressions.
एमर्जंट रीडिंग मध्ये काय येतं विद्यार्थी मित्रांनो, की शाळेत जाण्याच्या अगोदर आपण चांगल्या पद्धतीने ऐकत होतो. जो पुढचं जो काही बोलत होता ते आपण परत एकदा रिटेलिंग करत होतो. म्हणजे परत ती गोष्ट दुसऱ्याला सांगत होतो आपण. आणि हे कसं आहे, हे एमर्जंट रीडिंग मध्ये आपल्याला ऍक्च्युली शिकवलेलं नाही अद्याप. हाऊ टू रीड आउट, हाऊ टू हॅव द पॉजेस, हाऊ टू टेक केअर ऑफ द पंच्युएशन्स. पण आपण काय शिकलेलो आहे, आई वडिलांचं पाहिलेलं आहे, मोठा भाऊ बहीण असेल, शेजाऱ्यांचं आहे, तर कसे वाचतात हे आपण अगोदर शिकलेलो आहे, हे माहिती झालेलं आहे आपल्याला. आणि डेफिनेटली एक फोनेटिक अवेअरनेस आपल्यामध्ये. आता फोनेटिक अवेअरनेस म्हणजे काय? इट्स रिलेटेड अबाउट द साऊंड, इट्स रिलेटेड अबाउट द प्रोनाउन्सिएशन. हे आपल्याला आलेलं आहे अगोदर, शाळेत जाण्याच्या अगोदर आलेलं आहे. अँड दॅट्स अबाउट द फोनेटिक अवेअरनेस. आता मला आठवतं की आम्हाला पेन्सिल असाच उच्चार शिकवला होता शिक्षकांनी, पेन्सिल. पण नंतर कळाला हा पेन्सिल नसून हा पेन्सिल आहे. म्हणजे फोनेटिक अवेअरनेस हा नंतर आम्हाला आलेला आहे. पण आता होतं काय, की स्टुडंटला शिक्षकाने पेन्सिल म्हणायला सुरुवात केली, की दे अंडरस्टँड दॅट द इट्स अ साऊंड इज पेन्सिल नॉट पेन्सल. So that kind of awareness is created here, and definitely the verbal expressions. Verbal expressions म्हणजे काय? तर जे काही आपण वर्ब वापरतो त्याचे, म्हणजे जी काही क्रिया करतो त्याचे एक्सप्रेशन्स आपण देतो. लहानपणी शिकलेलो आहे आपण ते. सो इट्स रिलेटेड अबाउट द एमर्जंट रीडिंग. ओके, नेक्स्ट नंबर 4. लिटरसी बिगिन्स long before children begins formal education in schools. अनेकांना माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, की विद्यार्थी शाळेत जाण्याच्या अगोदर वाचायला पण शिकतात. कसं बोलावं हे पण शिकतात विद्यार्थी. म्हणजे फॉर्मल एज्युकेशन म्हणजे द एज्युकेशन विच इज गिवन इन स्कूल्स अँड कॉलेजेस, दॅट इज कॉल्ड द फॉर्मल एज्युकेशन. अँड इनफॉर्मल एज्युकेशन मीन्स विच इज acquired in society or in the family or in the neighboring. That is informal education. मग ऍक्च्युली फॉर्मल एज्युकेशनच्या अगोदर जी आपल्याला वाचनाच्या संदर्भात माहिती मिळते, दॅट इज कॉल्ड द लिटरसी, इनफॉर्मल लिटरसी. अँड इट्स बिगिन्स आफ्टर टेकिंग द बर्थ. ओके, सो दॅट हॅपन इन केस ऑफ हिअर एमर्जंट रीडिंग. म्हणजे जी लिटरसी येते आपल्याला वाचनाची शाळेत जाण्याच्या अगोदरची, दॅट इज कॉल्ड द एमर्जंट रीडिंग. हे 5ही मुद्दे विद्यार्थी मित्रांनो, हे सगळे शाळेत जाण्याच्या अगोदरचे आहेत. म्हणजे शाळेत जाण्याच्या अगोदर मला कोणकोणतं कौशल्य येतं? I get how to pronounce the word. I understand how to pronounce the word. I can understand how I should have the verbal expressions. I can read out the word. I can see the picture, and as well as I can understand what kind of pronunciation or how the correlation of picture with the word. I understand everything. मुलांना फक्त कप जरी दाखवला तर दिसे इट्स कप, ग्लास, पॅन, पेन्सिल, पिक्चर, डॉग, कॅट. चित्र दाखवलं की लगेच ते कॅट म्हणतात, चित्र दाखवलं की लगेच डॉग म्हणतात. दिस इज कॉल्ड द इन्फॉर्मल लिटरसी. ही वाचनाच्या अगोदर आलेली आपल्याला लिटरसी आहे. सो इट्स अबाउट द इमर्जंट रीडिंग. ऍक्च्युली शाळेमध्ये ज्यावेळेस चालू होतं त्यावेळेस ते डेव्हलपिंग द रीडिंग स्किल होईल. पण शाळेच्या अगोदर जे तुम्ही शिकलेला आहात वाचनाच्या संदर्भात जी काही कन्सेप्ट तुम्हाला मिळालेली आहे, दॅट इज रिलेटेड अबाउट द इमर्जंट रीडिंग. सो गॉट द पॉइंट. शाळेत जाण्याच्या अगोदर जे मला वाचनाच्या संदर्भात माहिती कळालेली आहे, दॅट इज एमर्जंट रीडिंग. आय थिंक दॅट द पॉइंट इज क्लिअर नाव. सो व्हॉट आर द स्टेजेस ऑफ एमर्जंट रीडिंग? मी प्रश्न जरी स्टेजेस वरती विचारलेला नसेल तरी मी खाली स्टेजेस घेतल्यात, कारण सांगता येत नाही प्रश्न कदाचित स्टेजेस वरती पण विचारला जाऊ शकतो. The first one, child makes difference between books and toys. मुलांना यामधला फरक पडतो. पुस्तकं कोणते आहेत, खेळणे कोणते आहेत, याच्यामधला फरक कळायला लागतो विद्यार्थ्यांना. A child learns to begin reading, hold a book in his or her hand, turns pages
and respond to the pictures. मित्रांनो, तुम्हाला हे आठवत असेल, घरामध्ये जर एखादं लहान मुलगा असेल ना 2-3 वर्षाचं, तर त्याच्यापेक्षा जे काही मोठं मूल शाळेमध्ये जात असेल, तर त्याचं इमिटेशन करायला सुरुवात करतं. तर त्याच्यासारखीच बॅग घ्यायला लावतं घरच्यांना, पुस्तकं घ्यायला लावतं. ते वाचायला असं बसतं ना, मग ते पण असं पुस्तक घेतं. मग ते उलटं आहे का सुलटं आहे त्याला काही कळत नाही. असं घेतं समोर आणि ते बडबड करत बसतं. त्याला माहिती आहे माझा मोठा भाऊ पण असाच काहीतरी पुटपुटतो. ते पण पुटपुटतं. It happens. It happens. And this is a stage of emergent reading. पानं पण उचकतं असं. मोठमोठ्याने बडबड करतं ते. त्याला माहित नाही. पण ते इमिटेशन करायला सुरुवात करतं. म्हणजे पेन कसा पकडायचा बरोबर ते पेन हातामध्ये पकडतं. पेजेस कसे टर्न करायचे असे ते पेजेस बरोबर करतात. हां? आणि एखादं चित्र पाहिलं की बॉल, कॅट, डॉग असं ते म्हणायला सुरुवात. सो इट्स अबाउट द एमर्जंट रीडिंग. Next one, a child enjoys repetition of stories. Repetition of stories they enjoy. मला तर आठवतंय की लहान-लहान मुलं ना, ज्यावेळेस मोठं मुलगा घरामध्ये मोठी स्टोरी वाचत असतं ना, त्यावेळेस ते बरोबर लक्षात ठेवतं. आणि मग ते पण पुस्तक घेतं आणि ती स्टोरी बरोबर सांगतं पहा. एकही वाक्य मागे पुढे होत नाही. एवढी त्यांची ब्रिलियन्सी असते त्या लहान वयामध्ये. इट हॅपन्स इन केस ऑफ इयर ऑल्सो. A child focuses on pictures in the book. चित्रांची पुस्तकं जास्त असतात. तुम्ही पाहिले असेल कदाचित सर्वांनी, की लहान मुलांचे पुस्तकं ना दे आर फुल ऑफ पिक्चर्स. एकच शब्द असेल, पण चित्रांनी भरपूर पुस्तकांमध्ये चित्र असतात. This is a what we call pre-education for them. That looking at the picture, they should understand it's tree, it's a pen, it's a mobile, right? It's a banana, it's an apple. So they associate all these words to them. आणि पिक्चर बुक्स आर दॅर, पिक्चर बुक्स आर दॅर. हे इमर्जंट रिडिंगच एक प्रकार आहे. आणि म्हणून बिफोर गोइंग टू स्कूल, व्हॉट एव्हर स्टुडंट्स लर्न अबाउट रिडिंग स्किल, दॅट इज कॉल्ड द एमर्जंट रिडिंग. कन्सेप्ट डोळ्यासमोर ही फिक्स करायची. एमर्जंट रिडिंग, रिडिंग विच इज डन बिफोर गोइंग टू स्कूल, बिफोर स्टार्टिंग ऍक्च्युअल रिडिंग. इट्स एमर्जंट रिडिंग. ओके. सो पुस्तकांमध्ये चित्र भरपूर असतात. अ चाइल्ड डेव्हलप्स अ कॉन्सेप्ट प्रिंट वर्ड. आता कॉन्सेप्ट ऑफ प्रिंट वर्ड तिथे शब्द दुरुस्त करून घ्या. हे पहा, विद्यार्थ्यांनी CUP पाहिले की ते लगेच म्हणतात कप, बिकॉज दे अंडरस्टँड सी हॅज सच काइंड ऑफ कर्व, यू हॅज कर्व अँड पी हॅज सच काइंड ऑफ कर्व. आणि म्हणून इथे काय होतं की कॉन्सेप्ट ऑफ प्रिंट वर्ड मधला पी आणि बी मधला फरक कळायला लागतो त्यांना. पी आणि डी मधला फरक कळायला लागतो त्यांना. डी आणि पी मधला फरक कळायला लागतो. दिस इज द बार्किंग विथ द प्रिंट. कर्व पाहून, सर्कल्स पाहून ते अंडरस्टँड करतात. इट्स एम, इट्स एन, and they understand the difference between both. It's happening before going to school, before starting actually reading. Next one, a child focuses on reading words. आणि मुलं काय करतात, ते शब्द पाहिला की ते रीड करायला सुरुवात करतात. भले त्याचं कदाचित प्रोनाउन्सिएशन चुकीचं असेल, साऊंड कदाचित चुकीचं असेल, बट दे ट्राय टू रीड इट. दे ट्राय टू रीड इट. लहानपणी विद्यार्थ्यांना खेळणं दिलं जातं, हे की नाही. त्या खेळण्याला हे जरी म्हटलं ना की बॉल दे, त्याला लगेच कळतं. बॉल शब्द ऐकल्या ही इमेजेस, ही ट्राय टू अंडरस्टँड व्हॉट वुड बी द इमेज ऑफ बॉल. त्याला बॉलची इमेज लक्षात येऊन जाते लगेच. बॅट म्हटले की त्याला इमेज लक्षात येऊन जाते. सो दिस इज द एमर्जंट रिडिंग, वन काइंड ऑफ एमर्जंट रिडिंग, दॅट इज द असोसिएशन ऑफ व्हिज्युअल ऑब्जेक्ट टू द वर्ड्स अँड पिक्चर विथ द वर्ड्स. त्याच्या दोन्ही पद्धतीच्या रिलेशन्स त्यांना या ठिकाणी लक्षात येतात. आई म्हटलं की ते विद्यार्थ्याला बरोबर त्याची आई समोर येते. इट्स अ रिलेटेड अबाउट एमर्जंट रिडिंग.
ट्री म्हटलं की लगेच, त्याला डॉग म्हटलं की मांजर आणि डॉग मधला बरोबर लक्षात येऊन जातं. आपण एखाद्या कुत्र्याला त्याला म्हटलो की डॉग आहे किंवा एखाद्या डॉगला आपण कॅट म्हटलो, तो नाही डॉग म्हणतो. He understand what is the relationship of that picture with the word. It happens here. And a child tries to use variety of reading. And definitely as far as the objects are concerned there, as far as that things are concerned there, विद्यार्थी हे वापरायला सुरुवात करतात. मित्रांनो, या ठिकाणी मी तिन्ही प्रोसेस ऑफ रिडिंग वरती या ठिकाणी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केलेला आहे. मला एवढंच तुम्हाला सांगायचं मित्रांनो, या तिन्ही भागावरती प्रश्न, तिन्हीपैकी कोणत्याही दोन भागांवरती प्रश्न विचारला जाणारच आहे. त्यामुळे एकदम पक्क करून ठेवा, 100% करून ठेवा. देयर विल बी अ क्वेश्चन, आयदर इट इज फॉर द 3 मार्क्स और 2 मार्क्स. 3 किंवा 2 मार्काला याच्यावरती निश्चित पद्धतीने प्रश्न असणारच आहे. आणि आता तुम्ही फिक्स करून ठेवायचं की येत्या परीक्षेमध्ये 2 किंवा 3 मार्कावरती एमर्जंट रिडिंग, फोनिक रिडिंग किंवा साइट रिडिंग वरती प्रश्न असणार आहे. सो गेट रेडी फॉर द कमिंग एक्झाम. कोणता प्रश्न करून ठेवायचा? तिन्ही भाग करून ठेवा. आणि इफ यू हॅव एनी डाऊट, डेफिनेटली यू कॅन कॉल मी, और व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट्स करा. आम्ही कमेंट्स करून तुम्ही मला निश्चित सांगा की सर मला ही कन्सेप्ट कळालेली नाही, ट्राय टू मेक मी अवेअर अबाउट दॅट कन्सेप्ट. मला या कन्सेप्टच्या संदर्भात माहिती द्या. डेफिनेटली आय विल गाईड यू अबाउट दॅट. चला तर, प्रोसेस ऑफ रिडिंगचा हा पहिला भाग संपला. नंतरच्या व्हिडिओमध्ये टाइप्स अँड फीचर्स ऑफ रिडिंग यावरती आपण पाहणार आहोत. पुढचे पण लेक्चर्स करा. आणि परत एकदा सर्वांना ठीक आहे, मी सजेशन म्हणेन किंवा विनंती म्हणेन, व्हिडिओ ऐकल्यानंतर निश्चित इतरांना शेअर करा, तुमच्या मित्रांना. परीक्षेच्या संदर्भात अवेअर करा. परीक्षेचा टाइम टेबल बनवा विद्यार्थी मित्रांनो. किती वेळ अभ्यास करायचा, इंग्रजीसाठी किती वेळ द्यायचा, इतर विषयांसाठी किती वेळ द्यायचा, याचे छान पद्धतीचं शेड्यूल तयार करा. इंग्रजीसाठी जास्त वेळ द्या, लिखाणासाठी जास्त वेळ द्या मित्रांनो. डेफिनेटली इट विल हेल्प यू टू गेट द गुड मार्क्स इन कमिंग एक्झाम. सो ऑल द बेस्ट. चला लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये मिळू. चलो बाय बाय, टेक केअर. वन्स अगेन हॅपी दीपावली टू ऑल. बाय बाय.